नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेलें स्वागत. आज पळयात कालचे कोरोना अपडेट. काल उत्तर कन्नडा जिल्ह्यात 955 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. कारवार 103, अंकोला 12, कुमटा 49, होन्नावर 168, भटकळ 55, शिरशी 149, सिद्धापूर 80, यल्लापूर 38, मुनगोड 87, हळयाळ 164 आणि जेवडा 50 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 214 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 52, अंकोला 49, कुमटा 25, होन्नावर 21, भटकळ 11, शिरशी 24, सिद्धापूर 11, यल्लापूर 25, हळयाळ 66 आणि जोयडा 10 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 21,914 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तसेच 17,561 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 4,114 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तितूंत भितर 462 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 3,652 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आज 6 कोरोना रुग्णाले मरण जाले. कारवार 3, भटकळ 1, मुनगोड 1 आणि हळयाळ 1. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 239 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. इतल्यान कालचे कोरोना अपडेट हिंगा सोंपता. धन्यवाद.